गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जे सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे डायलेक्स कोल्ड सिरप. डायलेक्स कोल्ड सिरप यामध्ये कंटेन आहे फिनिलफेरिन हायड्रोक्लोराईड अँड क्लोरफेरिनामाइड मॅलेट सिरप. यामध्ये फिनिलफेरिन हायड्रोक्लोराईड हे 5 mg असते, तर क्लोरफेरिनामाइड मॅलेट हे 2 mg असते. डायलेक्स कोल्ड सिरपचा वापर प्रामुख्याने सर्दी, नाक बंद होणे, शिंका येणे, वाहणारे नाक आणि तापामुळे होणाऱ्या शारीरिक वेदनांवर केला जातो. हे श्वसन मार्गातील घट्ट कफ पातळ करून बाहेर काढण्यास मदत करते, ज्यामुळे श्वास घेणे सोपे होते आणि काही तासांपर्यंत आराम मिळतो. याचे डिसॲडव्हांटेजेस आहेत मळमळ, उलट्या, डोकेदुखी, चक्कर येणे, झोप न येणे, कोरडे तोंड पडणे. याचे वेगवेगळे ब्रँडसुद्धा आहेत, जसे की फेब्रिक्स प्लस AF सिरप, ॲस्कोरिल फ्लू सिरप, मॅक्स्ट्रा सिरप, जॅल्डोस सिरप आणि ZX AF सिरप. असे अजून पण वेगवेगळे सिरप आपण यापुढे बघणार आहोत. तरी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.